नमस्कार शेतकरी बंधूंनो, आर्यन बायोटेकच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर काल आपण एक व्हिडिओ बनवला की सीवीड कलेक्ट कसं केलं जातं आणि त्याचं हे तर टोटल आज आपण ह्या राजेंद्रन भाऊंच्या ह्या सीवीड वर त्यांचं खूप मोठं वर्क आहे. त्यामध्ये म्हणजे सीवीडचे प्रकार किती आहेत तर आपल्याला एक दोन तीनच माहित आहेत, पण टोटल हाऊ मच सीवीड टाइप्स 200 व्हरायटीज. हा, तर 200च्या वर व्हरायटी सीवीड मध्ये आहेत. आणि ह्यांचं हे जे राजेंद्रांना जे भाऊ आहेत त्यांचं ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम आहे. तर हा छोटा त्यांनी डिस्प्ले पण इथं ठेवले तर त्यांना चांगले सीवीडच्या कामाबद्दल पुरस्कार पण भेटलेले आहेत. तर आपण थोडंसं त्यांच्याकडनं जाणून घेऊ की सीवीडचं काम कसं आहे. सर, सम इन्फॉर्मेशन अबाउट सीवीड. Seaweeds are three type of seaweeds. Red seaweed, brown seaweed, green seaweed. Okay. Red seaweed is main use of food grade agar, and food grade agar and bacteriological grade agar. Brown seaweed is sodium alginate. Sodium alginate. Sodium alginate. Okay. This spirulina. The sodium alginate Okay. extracted from brown seaweed. Ha. Green seaweed is food Food grade. grade. Soap, salad, and other use. Seaweed fertilizer is a very good fertilizer. Okay. 100% organic. Ha. Seaweed fertilizer put in a land. Land complete moisture condition anytime. Okay. Great time. Organic Better. food. Okay. Agar, food grade agar and bacterial agar, protection in toothpaste, jelly, Toothpaste, ice cream, Ha. palt chocolate, cake varieties, and paint industries. And this product use. 140 materials Can be made. like the agar. Agar taken food, very good health. Okay. Which seaweed is best in agriculture? Agriculture is the best seaweed in sargassum only. Sargassum. Yeah, this is sargassum. Sargassum and tictiota. हे सर्गासम व्हरायटी आहे जे शेतीसाठी चांगल्या पद्धतीनं ह्याचा वर्क आहे आणि सर्रास वापरलं जातं. आणि विच नेम? This is tictiota brown seaweed. Dictyota. डिक्टिओटा. Dictyota. डिक्टिओटा ब्राउन सीवीड. ओके, स्टॉप आहे का? Yeah. Colorful. Agriculture is colorful. Colorful. Natural cytokinin contained. This is cytokinin. Okay. contained seaweeds. இப்போ ஒண்ணே ஒன்று உங்களுக்கு வந்து ह्या सीवीड मध्ये ना सायटोकायनिनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं. आणि ह्या 3 प्रकारच्या सीवीड जे खास करून शेतीसाठी उपयोगी केलं जातं. जर आपण बघितलं லாஸ்டா ஒண்ணே ஒன்று தமிழ்ல சொல்லி முடிக்கிறேன். This is seaweed name of Ulva lactuga. लॅक्टुगा. Ulva lactuga. उल्ला लॅक्टुगा. Ulva लॅक्टुगा. lactuga. ஓகே. Ulva lactuga நம்ம டைரக்டா ஃபுட்டா எடுத்துக்கலாம். இதை வந்து பவுடர் பண்ணி நம்ம ஒரு डायरेक्ट फूड. ஆமா கண்டெய்னர்ல வச்சுக்கிறோம்னா रिच இதோட प्रोटीन. மெயின் யூஸ் என்னன்னா நம்ம லாக்டிக் பிக்மெண்ட் அப்படிங்கிற ஒரு பிக்மெண்ட் வந்து இதுல இருக்கு. लॅक्टिक ऍसिड. லாக்டிக் பிக்மெண்ட் Pigment. कलर. ओके. ओके. அது என்ன செய்யும்னா நம்ம கண்ணு இருக்குல்ல, அந்த கண்ணுல நம்ம பார்க்கக்கூடிய ஒரு உறுப்பு இருக்குல்ல, அந்த உறுப்புக்கு பின்னால ஒரு உறுப்பு இருக்கும். கண்ணுக்கு பின்னால ஒரு உறுப்பு இருக்கும். அந்த உறுப்பை வந்து நல்லா செயல்படுத்தக்கூடிய ஒரு मेडिसिन வந்து இதுல தான் இருக்கு. ओके. तर इम्पॉर्टंट. तर हे नेम Ulva lactuga. हे जे सीवीड आहे उल्वा लॅक्टुगा, तर ह्याचा वापर जो आहे आयुर्वेदिक हे म्हणजे हे फूड खाण्यासाठी यूज चांगला आहे. आणि ह्याचा वापर जो आहे ना डोळ्यातलं पिगमेंट म्हणजे कलर दृष्टी कमी होणं आणि
अंधत्व जे येतं त्याच्यासाठी ह्याच्यात आयुर्वेदिक कंटेंट आहेत आणि त्याचे बेस्ट रिझल्ट आहेत असं यांचा वैयक्तिक अनुभव आहे. आणि हे यूज डायरेक्ट फूड डायरेक्ट हा, तर हे आपण डायरेक्ट खाऊ शकतो आणि ह्याचा रिझल्ट आपल्या डोळ्यांचे जे आजार आहेत, त्या दृष्टीदोष किंवा ज्या डोळ्यामध्ये तुम्हाला अंधत्व येतं किंवा कलर कमी दिसणं, त्याच्यासाठी याचा वापर चांगला आहे. आणि ह्याच्यात जे आयुर्वेदिक घटक आहेत ते ह्याच्यात प्रमाण मोठ्या प्रमाणात आहेत असं त्यांचं मत आहे आणि त्यांचा अनुभव मोठा आहे. जर बघितलं तर आपण म्हणजे आज एक सोन्याचा खजिना लागल्यासारखं इतकं मोठं त्यांच्याकडं संग्रह आहे सीवीडचं, जे आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये पण इतकं कलेक्ट केलं नाही जात आणि ह्याच्यावर संशोधन केलं जात नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडं व्हरायटीज सीवीडचे आहेत. ओके, இது வந்து சீவீட்ஸில் வந்து நம்ம லாஸ்ட் ப்ராடக்ட் வந்து இதுதான். இது வந்து சீவீட்ஸ் ஜெல்லி பவுடர். जेली पावडर. இது வந்து ஹீட் வாட்டரில் போட்டு அப்படியே ஜெல்லியாக மாறும். சும்மா டேஸ்ட் பார்க்கலாம். ओके ओके. तर நல்லா இருக்கு. तर हे सीवीडचं जे प्रोडक्ट आहे पोटातलं हीट कमी होतं ना. ஹீட் வாட்டர் हीट ஹீட் வாட்டரில் போட்டால் அது வந்து மிக்ஸி ஆனோம்னா அப்படியே அல்வா மாதிரி ஆகும். जेली गरम पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं. गरम पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर ह्याची जेल तयार होते. त्यावेळेस ते कूल होईल, त्यावेळेस थंड होईल त्यावेळेस, आणि ॲज अ जेली म्हणून आपण ते खाऊ खाऊ शकतो. हे फूड प्रोडक्ट. ஃபுட் ப்ராடக்ட் ओके. ஃப்ரம் ரெட் ஆல்கி. रेड अलगे. ओके. इट रुंबरला आहे. टेस्ट इज नाईस. இது ஆர்கானிக் ஃபுட் தான். टोटल ऑर्गॅनिक. ஆர்கானிக். ओके, तर आपण बघूया त्यांच्या सीवीडचे किती इथं कलेक्शन आहे. सर दिस इज फॉर सेल. हा कॅन आय गेट? हा हे सगळे सीवीडचे त्यांनी संग्रह केलेला व्हरायटी आहेत. खरंच खूप चांगलं वाटलं आज सकाळ सकाळी ह्या वातावरणामध्ये அப்படினா इतकं मोठं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. कारण सीवीड सध्या मार्केटमध्ये खूप फोकसमध्ये असलेला प्रोडक्ट आहे, जो आयुर्वेदिक आहे, शरीरासाठी चांगला आहे, हेल्थसाठी चांगला आहे, त्यानंतर आपल्या शेतीसाठी तर खूप चांगला आहे. எதிர்காலத்துல ப்ரொபோசல் வந்து நான் உட்கார்ந்திருக்கேன் இங்க. हे सीवीडचे एक्स्ट्रॅक्ट आहेत. 200 त्यांचं कलेक्शन खूप मोठं आहे. இது வந்து நீங்க ஒரு मरीना. 4 பேருக்கு சாப்பிடணும் அப்படின்னா If you want to eat 4 members, இப்போ 4 பேர் சாப்பிட்றீங்க அப்படின்னா நீங்கள் வந்து ஒரு நல்ல திக்கா ஜெல்லாக நல்லா ருத்தல் மாதிரி வேணும்னா இதில் வந்து ஒரு 50 கிராம் எடுத்து ஒரு 300 ml வாட்டர் எடுத்துக்கிறோம். எடுத்துட்டு வாட்டர் நல்லா ஹீட் பண்ணிவிட்டு ओके.